नमस्कार मित्रांनो, मी रामप्रसाद डोईपोडे ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे। तुम्ही जर ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनल वर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे। महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय 32 यांनी हा GR आज निर्गमित केला आहे। दिनांक 19 जुलै 2022 रोजी महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांनी निर्गमित केलेल्या GR चे स्पष्टीकरण मी करत आहे। वैद्यकीय खर्च परिपूर्ती देयकाची परिगणना करताना वजाती करावयाच्या नादेय बाबी हा विषय असून यासाठी चार संदर्भ घेतले आहे। सार्वजनिक विभागाचं पत्र 19 मार्च 2005, दुसरं पत्र सार्वजनिक विभागाचं दिनांक 27 मार्च 2020, त्यानंतर सार्वजनिक विभागाचं तिसरं पत्र 17 डिसेंबर 2022, चौथं पत्र सार्वजनिक विभागाचं 30 एप्रिल 2021। या चार संदर्भ पत्राच्या अन्वये या GR ची प्रस्तावना केली आहे। शासकीय अधिकारी, कर्मचारी व त्याच्या कुटुंबीय यांच्यातील खाजगी तसेच शासन मान्य खाजगी रुग्णालयातील उपचार खर्चाच्या वैद्यकीय देयाची परिपूर्ती संदर्भात वैद्यकीय देयकाची नियमानुसार परिगणना करताना वजाती करण्याकरिता नादेय बाबींचा यादी प्रसिद्ध करण्याची बाब विचाराधीन होती, त्यामुळे शासनाने त्यावर विचार करून आज शासन निर्णय घेतला असून शासन निर्णय असा आहे। आता सदर शासन निर्णय अन्वये नादेय बाबींची म्हणजे नॉन ऍडमिसेबल ऍटमची यादी खालील प्रमाणे देण्यात आली आहेत। वैद्यकीय खर्च परिपूर्ती देयकाची परिगणना करण्यापूर्वी सदर यादी नादेय बाबीची वजाती करण्यात याव्या। नॉन ऍडमिसेबल ऍटम्स कॉन्सुबेलिस ए ब्लेड्स लाईक BP ब्लेड्स, लिस्टर ब्लँकेट्स, सेव्हिंग ब्लेड्स, सर्जरी ब्लेड्स एक्सेट्रा। बी विपर्स, टिश्यू पेपर, मार्क सर्जरी, न्यूक्लिवर, हाय फ्लावर मार्क्स, युश्यू रोल्स, कॅप्स, शूज इवर, वेस्ट विप्स, टॉवेल्स, स्टॉकिंग एक्सेट्रा। सी टूथपेस्ट, टूथ पावडर, टॉल्कम पावडर, डस्टिंग पावडर एक्सेट्रा। डी ओरल किट, एक्स्ट्रॅक्टर्स, ब्रश, माउथ वॉश अँड रायशिंग। ई ऑइल आयू, मॅसेज ऑइल, कोकोनट ऑइल, हेअर ऑइल, परफॉर्मिंग जेलर्स अँड अदर जेलर्स अँड बॉडी स्प्रे अँड बॉडी लोशन अँड हनी एक्सेट्रा। एफ मॅस्क्यूट फिल्टर्स, बॅक्टेरियल फिल्टर, HME फिल्टर, वॉटर फिल्टर ऑर फिल्टर्स अँड एनी अदर फिल्टर्स अँड ह्युमिडिफिअर्स एक्सेट्रा। जी गोवेल्स, पॅड, स्टॉकिंग्स, कवर्स, ग्रोन्स, बाथ कॅप, मास्क, टॉवेल्स, हार्ट लूम्स एक्सेट्रा। एच डिसेबल इझी बाथ्स, डिस्पोजल युरिन पोस्ट, टेना बेड्स, बोट ट्वेल्स, बोट ग्रीन्स अँड इन्स्ट्रुमेंट कवर्स, फ्लावर्स मॅट अँड
रंग्स एक्सेट्रा, यच हैंड वॉशिंग, पेंसिल, स्किन टेपलर, स्किन मार्कर, कॉन्ट्री पिंस, टिप्स, सेम्प्रीमेटर, न्यूक्लिब्रेयर, ग्लोकमर्टर, ग्लोकोस्प्रीम, मास्क एक्सटर्स एंड देयर मैदर एक्सेट्रा टू ट्विंस एंड सप्लीमेंट्स, ए आयुर्वेदिक टॉनिक एंड सप्लीमेंट्री एक्सेट्रा, बी न्यूट्रेबल टॉनिक एंड सप्लीमेंट्री बिल एक्स, सी प्रोटीन पाउडर एंड लिक्विड बिस्किट्स एक्सेट्रा, थ्री अदर मैस्कुलर चार्जेस रजिस्ट्रेशन फी, ए बी मैस्कुलर चार्जेस, डी डायबेट्री चार्जेस, नेक्स्ट डी लैंड्री चार्जेस, हाउस कीपिंग एक्सेट्रा, ई इंजेक्शंस इन वाटर फील्ड्स एंड एडमिनिस्ट्रेशन चार्जेस, नेक्स्ट ब्लड ट्रांसफ्यूशन सुपरविजन चार्ज, दोन हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वर वेबसाइट वर जारी केला आहे. हा शासन निर्णय प्रलंबित प्रकरणात लागू करण्यात यावा, यापूर्वीची निर्णयाची ठरलेली प्रकरणे पुन्हा सुरू करू नये यासाठी सदर निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.com या गव्हर्नमेंट स्थळावर उपलब्ध असून याचा गव्हर्नमेंट संकेतस्थळ आहे 150714 6887 हा सुरुवातीची तारीख असते. हा डिजिटल सहीन साक्षांकित करण्यात आला असून राज्यपालाच्या आदेशाने व नावाने निर्गमित केला असून महेश लाड या अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या डिजिटल साक्षरीने प्रमाणित केला असून याच्या प्रती सर्व महाराष्ट्राच्या सचिवापासून 1 ते 21 पर्यंत 1 ते 36 पर्यंत नास्ती निर्गमित करण्यात आले आहेत योग्य कार्यवाहीसाठी आणि सदर मंत्रालय विभागाच्या सर्व आस्थापना कार्यालयास विनंती करण्यात येते की त्यांनी सदर शासनाच्या प्रति संबंधित कार्यालयास पाठवावे आणि संबंधित कार्यालयाने त्याच्या अधिपत्याखाली विभागात प्रमुख कार्यालयांना पाठवण्यात यावे. या संदर्भीय जी आर होता आणि या जी आर मध्ये असे स्पष्ट केले आहे की वैद्यकीय खर्च परिपूर्तीच्या देयकाच्या परिकर्त्यांना करताना वजाती ना देय बाबीची लिस्ट देण्यात आली आहे आणि ती त्यावर हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, हा ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने आपल्यासाठी प्रकाशित केला आहे. हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, याचं स्पष्टीकरण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलने केलं असून आपण ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.